नमस्कार. मी चंद्रशेखर जोशी, हल्ली मुक्काम येवला. भारतरत्न गानसम्राज्ञी लता दीदींनी इहलोकाची यात्रा संपवली, या जगाचा निरोप घेतला आणि या महान अशा गायिकेला नवे नवे सरस्वती मातेला एक माझी स्वरचित काव्य सुमनांजली या ठिकाणी आज समर्पित करतोय. या काव्य सुमनांजलीचं शीर्षक आहे फक्त दीदी. अमृतध्वनी जो लता दीदींचा अनंत रूपे विराट झाला. अमृतध्वनी जो लता दीदींचा अनंत रूपे विराट झाला. षड्ज जो लीलया लागत होता, पंचतत्वे तो विलीन झाला. अमृतध्वनी जो लता दीदींचा अनंत रूपे विराट झाला. षड्ज जो लीलया लागत होता, पंचतत्वे तो विलीन झाला. सप्तसुरांच्या नऊ रसांच्या रागरागिनी अमूर्त झाल्या. सप्तसुरांच्या नऊ रसांच्या रागरागिनी अमूर्त झाल्या. मूर्ती लोपली तरीही त्यांची गायन रूपे अमर जाहल्या. सप्तसुरांच्या नऊ रसांच्या रागरागिनी अमूर्त झाल्या. मूर्ती लोपली तरीही त्यांची गायन रूपे अमर जाहल्या. मंगेशाच्या उपासका त्या हंसवाहिनी सरस्वती त्या. मंगेशाच्या उपासका त्या हंसवाहिनी सरस्वती त्या. गंधर्वाची जणू मानस कन्या गान कलेसच समर्पित त्या. मंगेशाच्या उपासका त्या हंसवाहिनी सरस्वती त्या. गंधर्वाची जणू मानस कन्या गान कलेसच समर्पित त्या. अहंकार जो कधी न शिवला, विनम्रता तो स्वभाव बनला. अहंकार जो कधी न शिवला, विनम्रता तो स्वभाव बनला. पवित्रतेचे शुभ्र वस्त्र अण शालीनतेतच देह तो झिजला. अहंकार जो कधी न शिवला, विनम्रता तो स्वभाव बनला. पवित्रतेचे शुभ्र वस्त्र अण शालीनतेतच देह तो झिजला. आद्य तुम्ही नि वंद्य तुम्ही. दीदी, आद्य तुम्ही नि वंद्य तुम्ही. गायन क्षेत्री आराध्य तुम्ही. आद्य तुम्ही नि वंद्य तुम्ही. गायन क्षेत्री आराध्य तुम्ही. नवरत्नांच्या गोफामधल्या कोहिनूर तो रत्न तुम्ही. दीदी, ही एक भावपूर्ण श्रद्धांजली आणि विनम्र अभिवादन. धन्यवाद.